आपण मागील व्हिडिओमध्ये अक्षरांचे आवाज बघितले होते, साऊंड्स ऑफ लेटर्स, वेगवेगळ्या अल्फाबेटचे कशा प्रकारे आवाज होत आहेत हे आपण बघितले होते. तर आज आपण बघणार आहोत साऊंड ऑफ ए, म्हणजे ए चा उच्चार कसा करायचा. तर ए चा उच्चार वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. ए, ॲ, ऑ किंवा आ अशा वेगवेगळ्या पद्धतीने ए चा उच्चार केला जातो. पण आज आपण बघणार आहोत ए चा उच्चार ॲ याप्रमाणे केल्यानंतर आपण ॲ उच्चार येणाऱ्या वेगवेगळ्या शब्दांचे आपण वाचन करणार आहोत. आपण बघूयात वेगवेगळ्या अल्फाबेट सोबत ए आल्यानंतर त्याचा उच्चार कशा प्रकारे होतोय. बी, बीचं साऊंड काय आहे. ब, ब ॲ बॅ. वाचन करताना असं वाचायचंय, ब ॲ बॅ. सीचा उच्चार आहे क, क ॲ क्या, क ॲ क्या. ड ॲ डॅ, ड ॲ डॅ. फ ॲ फॅ, फ ॲ फॅ. ग, जीचं साऊंड आहे ग, ग ॲ गॅ, ग ॲ गॅ. ह ॲ हॅ, ह ॲ हॅ. ज ॲ जॅ, ज ॲ जॅ. क ॲ क्या, क ॲ क्या. ल ॲ ल्या, ल ॲ ल्या. म ॲ मॅ, म ॲ मॅ. न ॲ नॅ, न ॲ नॅ. प ॲ पॅ, प ॲ पॅ. क्व ॲ क्वॅ, क्व ॲ क्वॅ. र ॲ रॅ, र ॲ रॅ. स ॲ सॅ, स ॲ सॅ. ट ॲ ट्या, ट ॲ ट्या. व ॲ व्या, व ॲ व्या, व ॲ व्या. व्ही आणि डब्ल्यू दोघांचाही साऊंड व आहे, दोघांचा उच्चार सारखाच येणार आहे. व ॲ व्या. ज ॲ झॅ, ज ॲ झॅ. य, वायचं साऊंड आहे य, य ॲ या, य ॲ या. झ ॲ झॅ, झ ॲ झॅ. आता आपण ॲ उच्चार असणारे काही शब्दांचं आपण वाचन करणार आहोत. लहान लहान शब्दांचं आपण वाचन करतोय. ॲ न ॲन, ॲ न ॲन. ॲ म ॲम, ॲ म ॲम. ॲ ज ॲज. यसचं साऊंड आपण स घेतो, ॲस असं न वाचता ॲज. जेव्हा ए यस येणार त्यावेळेस आपण ॲज अशा प्रकारे याचं वाचन करणार आहोत. ॲज. ॲ ट ॲट. आता आपण 3 अक्षरी शब्दांचं वाचन करणार आहोत ज्यामध्ये ॲचा उच्चार आहे. ब ॲ ट बॅट, क ॲ ट कॅट. फ ॲ ट फॅट, ह ॲ ट हॅट. म ॲ ट मॅट, र ॲ ट रॅट. स ॲ ट सॅट. ब ॲ न बॅन, क ॲ न कॅन. म ॲ न मॅन, र ॲ न रॅन. व ॲ न वॅन. फ ॲ न फॅन. ट ॲ न टॅन. ट ॲ ब टॅब. म ॲ प मॅप. क ॲ प कॅप.
an pan, tap tap, as has, as has, add had, add had, and